नमस्कार सर्वांचे कृष्ण सखी कलाकुसर या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा सुंदर ग्रॅनी स्क्वेअर बनवायला शिकणार आहोत. या ग्रॅनी स्क्वेअरमध्ये 2 रंगाचे धागे वापरले आहे एकाच वेळी आणि न कापता कंटिन्यू आपण वर्क करून हे बनवले आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक नवीन ट्रिक शिकायला मिळणार आहे की धागा न कापता तो कसा जोडायचा. मी क्रोशा हुक घेत आहे. या ग्रॅनी स्क्वेअरला जोडून तुम्ही विविध वस्तू बनवू शकता. कुशन कव्हर, बेडशीट, सोफा कव्हर, बॅग सुद्धा बनवू शकता. तुमची कल्पकता वापरून तुम्हाला भरपूर वस्तू बनवता येईल. तर चला सुरुवात करूया हा ग्रॅनी स्क्वेअर बनवायला. सर्वात पहिले आपल्याला एक मॅजिक रिंग तयार करायचा आहे आणि त्या रिंगमध्ये डबल क्रोशा करायचा आहे. असे आपल्याला एकूण 3 डबल क्रोशे बनवून घ्यायचे आहे. 3 चेनचा 1 आणि हे 2 डबल क्रोशे. त्यानंतर 2 चेन करायचे आहे आणि परत त्याच ठिकाणी 3 डबल क्रोशे करायचे आहे. असे आपल्याला एकूण 4 स्लॉट्स बनवून घ्यायचे आहे. 3 डबल क्रोशे आणि मध्ये 2 चेनची गॅप. अशा प्रकारे आपण हा राऊंड पूर्ण करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या राऊंडसाठी दुसरा धागा जोडायचा. त्यापूर्वी तिसऱ्या चेनमध्ये याला स्लिप स्टिचने जोडून घेऊ. जोडल्यानंतर आता दुसऱ्या राऊंडसाठी काय करायचे तर परत 2 स्लिप स्टिच करायचे आहे आणि या 2 चेनच्या गॅपमध्ये यायचं आहे. 1 2 3. परत त्याच गॅपमध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे करायचे आहे. 1 2 3 चेनचा 1 आणि आता हे 2 डबल क्रोशे, असे 3 डबल क्रोशे झाले. 2 चेन, पुन्हा त्याच ठिकाणी 3 डबल क्रोशे. असे या स्लॉटमध्ये 6 डबल क्रोशे होत आहे. कारण हा ग्रॅनी स्क्वेअरचा कॉर्नरचा भाग आहे तर कॉर्नरला जास्त डबल क्रोशे असतात. तिसरा डबल क्रोशे करताना तो पूर्ण करायचा नाही आहे. 2दा हुक काढल्यानंतर तिसऱ्यांदा हुक नाही काढायची. तेव्हा दुसऱ्या रंगाचा धागा इथे घ्यायचा आणि हा धागा जो ऑरेंज आहे तो सोडून द्यायचा आहे. आता आपल्याला जांभळ्या धाग्याने वर्क करायचं आहे. समोरचं 1 डबल क्रोशा करायचा. एका डबल क्रोशेवर पुढच्या स्टिचवर परत 1 डबल क्रोशे आणि पुढच्या स्टिचवर असे 3 डबल क्रोशे करायचे आहे. प्रत्येक एका स्टिचवर 1 डबल क्रोशा. हे बघा, पहिल्या डबल क्रोशेवर 1 डबल क्रोशा, त्याच्यानंतरच्या डबल क्रोशेवर 1 डबल क्रोशा, त्याच्यानंतरच्या डबल क्रोशेवर 1 डबल. इथे पण धागा जोडायचा आहे. त्यामुळे हुक न काढता पहिले ऑरेंज कलरचा धागा हातात घ्यायचा आणि तो ओढायचा आहे. आता पुढच्या गॅपमध्ये आपल्याला 3 डबल क्रोशे करायचे या धाग्याने. 1 सोबत घ्यायचा आहे हा जांभळा धागा मागून. 2 डबल क्रोशे, 3 डबल क्रोशे, पुन्हा 2 चेनची गॅप आणि त्याच ठिकाणी परत 3 डबल क्रोशे करायचे आहे. 1 2 3. त्यानंतर पुढच्या डबल क्रोशेसाठी इथे दुसरा धागा घ्यायचा जो आपला कंटिन्यू चालू आहे. आता पुढच्या डबल क्रोशेवर असेच 3 डबल क्रोशे करायचे. एका स्टिचवर 1 डबल क्रोशा. याप्रमाणे 3 डबल क्रोशे करून घेऊ. सोबत हा धागा न्यायचा आहे म्हणजे मागून हा दिसणार नाही. हे बघा, याला घेऊन हा डबल क्रोशा करायचा आहे. जो धागा सोडला आहे तो धागा सोबत आणायचा म्हणजे तो हाईड होऊन जाईल.
तिसऱ्या डबल क्रोशेच्या वेळेस परत दुसऱ्या रंगाचा धागा घ्यायचा, जो आपण खाली हाईड करत होतो तो आता वर आणायचा, कारण आता त्यावर वर्क करायचं आहे. तर आता या पुढच्या गॅपमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 3 आणि 2 चेनची गॅप. पुन्हा त्याच ठिकाणी 3 डबल क्रोशे, 1 2 3. तिसऱ्या डबल क्रोशेच्या वेळेस जांभळ्या रंगाचा धागा जोडायचा, वर घ्यायचा आणि हुकच्या साहाय्याने बाहेर काढायचा. आणि पुढच्या 3 डबल क्रोशेवर 3 डबल क्रोशे, 1 2 3. त्यानंतर इथे पण ऑरेंज कलरचा धागा जोडायचा. तुमच्या लक्षात आलं असेल धागा कसा जोडतो आपण न कापता. आता पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, 2 चेन आणि त्याच ठिकाणी पुन्हा 3 डबल क्रोशे, कारण हा कोपऱ्यातला भाग आहे या ग्रॅनी स्क्वेअरचा, चौकोनाचा, त्यामुळे इथे जास्त डबल क्रोशे घ्यायचे आहे, 6. पुन्हा इथे जांभळ्या रंगाचा धागा जोडायचा आणि पुढच्या 3 डबल क्रोशेवर 3 डबल क्रोशे, म्हणजे प्रत्येक एका स्टिचवर एकच डबल क्रोशा करायचा आहे. पुढच्या स्टिचवर 1 डबल क्रोशा, त्यानंतर त्याच्या पुढच्या स्टिचवर 1 डबल क्रोशा, नंतर त्याच्या पुढच्या स्टिचवर. असे 3 डबल क्रोशे करून झाल्यावर तिसऱ्या चेनमध्ये याला स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं. आता पुढच्या राऊंडसाठी काय करायचे ते बघूया. 3 चेन करायच्या, 1 2 3. पुढच्या स्टिचवर 1 डबल क्रोशा, त्याच्या पुढच्या स्टिचवर 1 डबल क्रोशा. असे 3 डबल क्रोशे झाल्यावर धागा चेंज करायचा आणि आता पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशा, 1 2 3, 2 चेन, परत त्याच ठिकाणी पुन्हा 3 डबल क्रोशा, 1 2 3. इथे धागा बदलवायचा आहे, त्यामुळे पूर्ण डबल क्रोशेने करायचा. शेवटी एक धागा दुसरा घ्यायचा आहे वर उडून आणि पुढच्या स्टिचेसवर 1 डबल क्रोशा, 1 2, दुसऱ्या स्टिचवर, तिसऱ्या स्टिचवर परत 1 डबल क्रोशा. आता उरलेल्या सगळ्या स्टिचेसवर असेच 1 डबल क्रोशे करून घ्यायचे आहे. 9 डबल क्रोशे राहील इथे आणि ते सगळे ह्या जांभळ्या रंगाच्या धाग्याने करायचे आहे. आता इथे धागा नंतर चेंज करायचा आहे, जेव्हा कोपऱ्यातला भाग येईल तेव्हा. तोपर्यंत याच धाग्याने वर्क करायचं आहे. 9 डबल क्रोशा करून घ्यायचे. हे बघा 9 डबल क्रोशे झाल्यावर आता धागा बदलवायचा आहे. इथे गॅपमध्ये 2 चेनच्या गॅपमध्ये डबल क्रोशे करायचे आहेत 3, 1 2 3, 2 चेन, कारण हा कोपऱ्यातला भाग आहे तर इथे 6 डबल क्रोशे करावे लागेल. 3 झाले, त्यानंतर 2 चेन, त्याच ठिकाणी 3 डबल क्रोशा, 1 2 3. आता इथे पुन्हा आपल्याला तिसऱ्या डबल क्रोशेच्या वेळेस धागा बदलवायचा. दुसरा धागा वर घ्यायचा आणि हा धागा खाली न्यायचा आहे, म्हणजे खाली हाईड करत जायचं. तर इथे प्रत्येक एका डबल क्रोशेवर 1 डबल क्रोशा, एकूण 9 डबल क्रोशे राहील या रोमध्ये, म्हणजे या भागामध्ये साईडच्या. आणि कोपऱ्यातल्या भागामध्ये ऑरेंज कलर घ्यायचा आहे, 6 डबल क्रोशे. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून झाला. मग इथे तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडायचं. तर याच्या पुढच्या राऊंडसाठी 3 चेन करायच्या,
प्रत्येक एका डबल क्रोशेवर एक डबल क्रोशिया, कॉर्नरचा भाग येईपर्यंत एक एका डबल क्रोशेवर एक एक डबल क्रोशिया करायचा याच रंगाने. आणि आता हा धागा बदलवायचा, म्हणजे दुसरा धागा जोडायचा. यामध्ये ऑरेंज कलरचा धागा घेऊ आणि आता या 2 चेनच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे करायचे. 1 2 3. नंतर 2 चेन करायचे आणि पुन्हा त्याच ठिकाणी 3 डबल क्रोशे करायचे. 1 2 3. आता इथे तिसऱ्या डबल क्रोशाच्या वेळेस धागा बदलवायचा आहे. जांभळा धागा वर आणायचा आहे आणि आता उरलेल्या सगळ्या डबल क्रोशेवर एक एक डबल क्रोशा करून घ्यायचा आहे. धागा न बदलवता सगळे एक एक डबल क्रोशे या जांभळ्याच रंगाच्या धाग्याने राहील. आणि जेव्हा कॉर्नरचा भाग येईल तेव्हा मग आपल्याला ऑरेंज कलरचा धागा घ्यावा लागेल, जसा इथे घेतला आहे. बाकी पूर्ण साईडला याच रंगाच्या धाग्याने कंटिन्यू करायचं आहे. आणि जिथे 2 चेनची गॅप आहे तिथे मग आपण धागा बदलू आणि असे 6 डबल क्रोशे करू. 3 डबल क्रोशे, 2 चेनची गॅप, 3 डबल क्रोशे असं करून आपण ही साईड पूर्ण करू. हे बघा आता आला आहे कोपऱ्यातला भाग, तर इथे धागा बदलवायचा आणि 3 डबल क्रोशे, मग 2 चेन आणि 3 डबल क्रोशे सेम गॅप मध्ये करत आहे. 2 चेनची गॅप आणि पुन्हा त्याच ठिकाणी 3 डबल क्रोशे, असे हे 6 डबल क्रोशे होईल. आणि कॉर्नरचा भाग असल्यामुळे इथे आपण ऑरेंज कलरचा धागा घेतला. तिसऱ्या डबल क्रोशेच्या वेळेस धागा बदलवायचा, जांभळ्या रंगाचा धागा वर करायचा आहे आणि याच्या पुढे प्रत्येक एका स्टिचवर एक एक डबल क्रोशिया. हा साईडचा भाग आहे स्क्वेअरच्या. हे बघा पूर्ण झाले आहे. त्यानंतर 3rd चेनमध्ये याला स्लिप स्टिचने जोडायचं आणि एक चेन करून हा धागा कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला हा ग्रॅनी स्क्वेअर पूर्ण झाला आहे. बघू शकता किती छान डिझाईन आली आहे. तुम्ही याचा मोठा रुमाल बनवू शकता. आणि हा आता जोडायचा कसा, तर त्याचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकले आहे, ते बघून तुम्ही जोडू शकता.